इकबाल लखेरा है। मैं अमरावती जिला अचलपुर अमरावती डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र से आया हूँ और ये जो सरकारी एमएससी आईडीसी से मेरा जो हम लोग जुड़े हैं अचलपुर लाख क्लस्टर से हम लोग यहाँ पर आए हैं और हमारा ये गवर्नमेंट के माध्यम से ये दूसरा प्रोग्राम है और हम यहाँ पर आए, हमारा माल भी सेलिंग हो रहा है, इससे हमें संतुष्टि है। मी राजेंद्र गोविंदा शिंदे, बानिगे तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर। कोल्हापुरी चप्पलसाठी कोल्हापूर जिल्ह्यातून स्पर्धा झाली होती, त्यामध्ये आपला नंबर आलेला आहे। शेजारीच मी माझ्या गुरुंनासुद्धा आणलेला आहे, यांच्या हाताखाली मी काम शिकलेलो आहे। तर परंपरागत काम असल्यामुळं, बी ए बीड शिक्षण होऊनसुद्धा ह्या कलेमध्ये आवड असल्यामुळं मी हे काम करत आहे। त्यानंतर गेली 10 वर्षे मी सतत क्लस्टरशी संबंधित आहे। शिवाजी युनिव्हर्सिटी त्याच्यापासून ते आता MSSIDC पर्यंत क्लस्टर योजनेशी मी संबंधित आहे। आतापर्यंत मी कमीत कमी 50 ते 60 एक्झिबिशन केलेले आहेत। सरकारी एक्झिबिशन मी 15 ते 20 केलेले आहेत। त्यामध्ये हे दिल्लीचं राजपथवरचं जे एक्झिबिशन आहे ते फार अट्रॅक्टिव्ह, सुंदर आणि देखणंसुद्धा आहे। खास करून प्रगती मैदानामध्ये ह्याच्यापेक्षा सुंदर होतं आहे, पण हे जमिनी लेवलवरती असल्यामुळे फार सुंदर आणि सर्व लोकांच्या भेटी या ठिकाणी होतात। अशा प्रकारचे वैशिष्ट्यपूर्ण एक्झिबिशन आहे। माझ्यासाठी हा फार मोठा वेगळा अनुभव आहे, आनंददायी अनुभव आहे आणि सगळ्यात जास्त कस्टमर मला ह्या 2 दिवसांमध्ये माझ्याशी भेटलेले आहेत मला, आणि मला याचा खूप आनंद आहे की मला राजपथवरती दी इंडिया गेटपासून ते राष्ट्रपती भवनाच्या मध्ये मला एक्झिबिशन करण्याची कोल्हापुरीला संधी मिळाल्याची, एकमेव कोल्हापुरी चप्पल घेऊन मी आलेलो आहे, मला संधी मिळाली त्याबद्दल मी सरकारचा फार आभारी आहे, धन्यवाद। माझं नाव खलकाश्रम डगळे, मी वाशाळा म्हणजे तालुका मुखाडा जिल्हा पालघर गाव वाशाळा ह्या ठिकाणाहून आलेलो आहे। वारली पेंटिंग जवळजवळ मी 6 वर्षापासून काढतो आहे आणि त्याला त्या पेंटिंगसाठी बऱ्याच ठिकाणांमध्ये फार मान्य असते आणि आता क्लस्टरशी मी जवळजवळ 2 वर्ष झालं जोडलेलं आहे। क्लस्टरकडून पण चांगली म्हणजे आपलं असतो आणि भरपूर मागणी आमच्या वस्तूला असते। लोकांचा म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो आणि क्लस्टरचा नंबर जुळल्यामुळं आम्हाला आज दिल्लीपर्यंत पोहोचता आलं। कारण याच्या अगोदर आम्ही फक्त आमच्या तालुका लेवलला किंवा मुंबईसारख्या लेवलला फक्त फिरत होतो, पण आता आम्हाला क्लस्टर माझ्या दिल्लीवर येत आहेत, दिल्लीपर्यंत आमची ओळख व्हायला लागली वारली पेंटिंगची, त्याच्यामुळं आम्ही फार समाधानी आहे आणि आता ह्या सोयीच्या आणि वरच्या आणि वारली पेंटिंगमध्ये हे जे आम्ही किचन तयार केलेले आहे तर त्याला जास्त खपासतो आम्ही, त्या किचन तयार करून त्याच्यावर पाठीमागाचं नाव पण लिहून देतो, त्याच्यामुळे त्याला जास्त डिमांड आहे आणि एकूणच वारली पेंटिंगला म्हणजे फारच चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आणि आम्हाला इकडे जे क्लस्टरने घेऊन आले त्याबद्दल आम्ही क्लस्टरचे आभार आहोत। माझं नाव आहे राजेंद्र सुदर्शन आंकळ, मी सोलापूरहून इथं आलेले आहे। भारत पर्व एक्झिबिशन म्हणून भाग घेतला असून ही कला आमची परंपरा असून आम्ही विणकर समाज, आमची समाज जो समाज आहे ना तो विणकर समाज आहे। आम्ही समाज विणकर समाज पूर्वी आम्ही ॲक्च्युली आंध्रातून महाराष्ट्रात आलो होतो आणि तो पहिला सोलापुरात म्हणजे आत्माकड साडी बेडशीट वगैरे बनवत होते पहिले पूर्ण आमचे पूर्ण जे लोक। नंतर आम्ही काय केलो त्याच धर्तीवर आम्ही पहिलं शबनम बॅग चालू केलं। शबनम बॅग हा
पहिला प्रवेश बनवला जातो, नंतर त्या थोडंसं कठोर चालू केलं, कठोरात म्हणजे हा कठोर कठोर चालू केलं, नंतर पुन्हा थोडं नंतर त्याचं प्रोजेक्ट वगैरे म्हणजे माझं फोटो वगैरे गौरवाने भेटलेले आहे. ही कला म्हणजे कुठं भारतामध्ये कुठं नाही, ही कला फक्त म्हणजे सोलापूरमध्ये असून ही कला आता आम्ही जेव्हा 400 ते 500 कलाकार होतो आम्ही, आत्ता फक्त 30 कलाकार असून म्हणजे 90% कलाकार संपलेले आहेत, आता राहिले 30 कलाकार राहिले, आम्ही जर 30 संपलं ही कला पूर्ण नष्ट होणार आहे. आता महासरकारने आम्हाला म्हणजे आता मी कष्टबी चालू करण्याची इच्छा आहे, आमची कष्टाची मी सगळं आम्ही प्रसाद दिलेला आहे, पण आमची असं इच्छा आहे की एकत्र 30 लोकांनी एकत्र म्हणजे काम करून एकत्र म्हणजे चालू करायचं आम्हाला, म्हणजे शेड बनवून एखादी 4-30 लोकांना कला शिकवून आणि लोकल ट्रेनिंग देऊन आणि कला पुन्हा वाढवून याला मार्केट भरपूर असून म्हणजे परदेशाला भरपूर मार्केटिंग आहे याला, कारण कला कुठं म्हणजे जगामध्ये कुठं नसून फक्त सुरक्षित आहे असल्याने याला भरपूर ऑर्डर असतात, एकाने 4,000-5,000 असा ऑर्डर देतात, पण ऑर्डर बनवू शकत नाही आम्ही, कारण आमचं कारागीर नाही आमच्याकडे लोकांकडे, म्हणून आम्ही ते काम करू शकतो असं स्टॉलवर जाऊन 40 वर्षापासून आम्ही स्टॉल फिरतो, मी 80 सालापासून त्यापासून स्टॉल जाऊन विकतो.